नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अध्ययन आणि अध्यापन जो कोर्स नंबर 4 आहे त्याच्यामधला दुसऱ्या व्हिडिओला आज आपण काय करत आहे, सुरुवात करत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय आणि शैक्षणिक मानसशास्त्राच्या व्याख्या यांचा अभ्यास करणार आहोत। शैक्षणिक मानसशास्त्राला इंग्रजीमध्ये एज्युकेशनल सायकोलॉजी असं म्हणतात। जर आपण विचार करायला गेलो तर शैक्षणिक मानसशास्त्र या दोन शब्दामध्ये दोन शब्दांची फोड केली तर शिक्षण आणि मानसशास्त्र हे दोन शब्द तयार होतात, किंवा या दोन शब्दापासून शैक्षणिक मानसशास्त्र हा शब्द तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे। तर मानसशास्त्र म्हणजे काय? तर मानवी वर्तनाचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय, अशी मानसशास्त्राची व्याख्या केलेली आहे। तर शिक्षण या शब्दास इंग्रजीमध्ये एज्युकेशन असं म्हणतात। तर एज्युकेशन म्हणजे काय? तर एज्युकेशन हा शब्द जो आहे तो ग्रीक भाषेमधील एज्युकियर या शब्दापासून बनलेला आहे। एज्युकेशन या शब्दाचा मराठीमधील जो अर्थ आहे तो आहे जे आत लपलेले आहे किंवा दडलेले आहेत त्यांचा विकास करणं। म्हणजे काय? बालकामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत ते शोधून काढून त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं म्हणजेच शिक्षण होय। तर आता बघा की मॉर्गन आणि किंग नावाचा जो शास्त्रज्ञ होता त्यांनी व्याख्या केलेली आहे की शिक्षण म्हणजे व्यक्तीच्या वर्तनात सकारात्मक दिशेने घडून येणारा बदल म्हणजे शिक्षण होय। बघा की मॉर्गन आणि किंग याच्यामध्ये प्रयत्न आणि पूर्वानुभव जर असतील तर यामध्ये मानवी वर्तनामध्ये घडून येणारे सापेक्षता आणि कायम स्वरूपाचे बदल म्हणजे शिक्षण होय असं सांगितलेलं आहे। त्यानंतर पुढचा मुद्दा आहे शैक्षणिक मानसशास्त्राच्या व्याख्या। तर शिक्षणामध्ये किंवा व्यवहारामध्ये किंवा शैक्षणिक व्यवहारामध्ये मानसशास्त्रीय तत्त्वांचं केलेलं उपयोजन म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय। आता या मानसशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळे तज्ज्ञ आहेत, त्या तज्ज्ञाने केलेल्या व्याख्या आहेत। त्याच्यामधला पहिला तज्ज्ञ आहे गृती आणि पॉवर्स। गृती आणि पॉवर्स यांनी काय म्हटलेलं आहे? जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग करून शैक्षणिक समस्यांचा उलगडा करते त्यास शैक्षणिक मानसशास्त्र असं म्हणतात। बघा, जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग करून शैक्षणिक समस्यांचा उलगडा करते त्यास शैक्षणिक मानसशास्त्र असं म्हणतात। म्हणजे काय? तर शास्त्र होण्यासाठी काही निकष असतात आणि मानसशास्त्रामध्ये वेगळ्या प्रकारची तत्त्व असतात। याच्यामध्ये प्रयत्न करून पहा, सराव करा, तयारी करा किंवा विचार सर्जनशील अशा तत्त्वांचा उपयोग करून शिक्षणामध्ये येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी जी कृती केली जाते त्याला शैक्षणिक मानसशास्त्र असं गृती आणि पॉवरच्या भाषेमध्ये म्हटलेलं आहे। दुसरी व्याख्या स्किनर नावाचा जो मानसशास्त्रज्ञ आहे त्यांनी केलेली आहे। त्यांनी सांगितलेलं एज्युकेशन सायकोलॉजी इज दॅट ब्रँच ऑफ सायकोलॉजी। म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र ही मानसशास्त्राची एक शाखा आहे, सायकोलॉजी विच डील्स विथ टीचिंग अँड लर्निंग। म्हणजे काय? तर शैक्षणिक मानसशास्त्र ही मानसशास्त्राची एक शाखा असून या विषयामध्ये अध्ययन आणि अध्यापनाचा काय केला जातो? अभ्यास केला जातो असं स्किनरने त्याच्या दुसऱ्या व्याख्येमध्ये सांगितलेलं आहे। त्यानंतर पील नावाचा जो शास्त्रज्ञ 1956 त्यांनी एज्युकेशन सायकोलॉजीच्या संदर्भात व्याख्या केली की एज्युकेशन सायकोलॉजी इज द सायन्स ऑफ एज्युकेशन। म्हणजे काय? शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे शिक्षणातील शास्त्र होय। म्हणजे कोणतीही गोष्ट जर आपल्याला पद्धतशीर, व्यवस्थित, नियंत्रित वातावरणात जर अभ्यासायची असेल तर त्यासाठी शास्त्र असण्याचे गरजेचं आहे। त्यानंतर चौथी व्याख्या क्रो आणि क्रो नावाचे जे मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांनी केलेली आहे। क्रो आणि क्रो काय म्हणतात? व्यक्तीच्या जन्मापासून ते वृद्धावस्थेपर्यंत मिळणाऱ्या अध्ययन अनुभूतीचे वर्णन व स्पष्टीकरण ज्या शास्त्रामध्ये केले जाते त्यास शैक्षणिक मानसशास्त्र असं म्हणतात। बघा, खूप सोपी आणि चांगली व्याख्या क्रो यांनी केलेली आहे। व्यक्तीच्या जन्मापासून ते वृद्धावस्थेपर्यंत, म्हणजे आपण म्हणतो की व्यक्ती मरेपर्यंत विद्यार्थी असतो किंवा व्यक्ती ही अजन्म शिकत असते, तर व्यक्तीच्या जन्मापासून ते वृद्धावस्थेपर्यंत मिळणाऱ्या अध्ययन अनुभूतीचे वर्णन म्हणजे व स्पष्टीकरण ज्या शास्त्रामध्ये केलं जातं त्या शास्त्रात क्रोनी शैक्षणिक मानसशास्त्र असं म्हटलेलं आहे। त्यानंतर शेवटची व्याख्या आहे
जड नावाच्या मानसशास्त्रज्ञ केलेली व्याख्या आहे. तर क्रो काय म्हणत होता, बालकाच्या जन्मापासून ते वृद्धावस्थेपर्यंत, आणि जडने काय केलेलं आहे, बालकाच्या जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत मिळणाऱ्या त्याच्या विकासाच्या अवस्था, शास्त्रीय विकासाच्या अवस्थांचा शास्त्रीय दृष्टिकोनाने अभ्यास करणं म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. म्हणजे या ठिकाणी जड आणि क्रोच्या व्याख्येचा जर आपल्याला फरक काढायचा असेल तर क्रोने व्यक्तीच्या जन्मापासून ते वृद्धावस्थेपर्यंत म्हटलेलं आहे, आणि जडने काय म्हटले, बालकाच्या जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत मिळणाऱ्या ज्या मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या मानवी विकासाच्या अवस्था आहेत त्या अवस्थांचा शास्त्रीय दृष्टिकोनाने केला जाणारा अभ्यास म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. म्हणजे अशा प्रकारे वरील सर्व व्याख्यांचा विचार करता शैक्षणिक मानसशास्त्र ही मानसशास्त्राची एक उपयोजित शाखा म्हणून ओळखली जाते. म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये मिळवलेले जे ज्ञान आहे ते आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये व्यवहारामध्ये त्याचा काय करत असतो, वापर करत असतो. बघा त्याच्यानंतर अध्ययनार्थी म्हणजे कोण, तर अध्ययन करणारी व्यक्ती, त्यानंतर मानवी विकासाची अवस्था, व्यक्तिमत्व, त्याचबरोबर अध्यापन पद्धती, शैक्षणिक समस्या यांचा अभ्यास प्रामुख्याने शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये वैज्ञानिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि थोडक्यात सांगायचं असेल तर शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे शिक्षण प्रक्रियेमधील अध्ययन आणि अध्यापन व मूल्यमापन या तिन्ही अंगाचा अभ्यास शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये केला जातो. त्या आज आपण शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय, त्याच्या मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या केलेल्या तज्ज्ञांनी व्याख्या यांचा अभ्यास केलेला आहे. उद्याच्या तासाला आपण शैक्षणिक मानसशास्त्राची व्याप्ती त्याबद्दल आपण काय करणार आहे, अभ्यास करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद, धन्यवाद, थँक्यू.